छत्रपतींच्या 350 व्या राज्याभिषेक सोहळ्यासाठी रायगडावरून अनोखा संकल्प। 350 व्या राज्याभिषेकाचे निमंत्रण देण्यासाठी सोडले आकाशात पक्षी। पेण तालुक्यातील शिवगावातील जितू गदमळे आणि मित्रपरिवाराने केला संकल्प। 350 व्या राज्याभिषेकाचे निमंत्रण जगभरात जावे हाच संकल्प करून सोडले पक्षी। जितू गदमळे आणि मित्रपरिवाराचे सर्वत्र कौतुक। दिनांक 27 जानेवारी रोजी स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांचा तिथीनुसार राज्याभिषेक सोहळा मोठ्या धूमधडाक्यात स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडावर साजरा करण्यात आला। याच शुभमुहूर्तावर हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिवछत्रपती यांच्या 350 व्या शिवराज्याभिषेक सोहळ्याचे निमंत्रण संपूर्ण जगभर जावे या उद्देशाने रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील शिवभक्त जितू गदमळे आणि त्यांच्या मित्रपरिवाराने शंभूराजे यांच्या राज्याभिषेक सोहळ्याचे औचित्य साधून किल्ले रायगडावरून 2 कबूतरं स्वराज्याच्या राज्याभिषेक सोहळ्याचे निमंत्रण जगभर जाण्यासाठी आकाशात सोडली असून ही कबुतरे जवळपास 100-125 किलोमीटर अंतर एका तासात पार करून पेण येथील जितू गदमळे यांच्या घरी शिहू येथे पोहोचले असून हे निमंत्रण जगभर जावे हीच गदमळे आणि त्यांच्या मित्रपरिवाराची इच्छा असल्याचं सांगितलं आहे। ही कबुतरे जितेंद्र गदमळे बाळासाहेबांची शिवसेना पक्षाचे युवासेना महाड तालुका प्रमुख पप्या आंबावले आणि आबा नाईक यांच्या हस्ते सोडण्यात आली। यावेळी जितेंद्र गदमळे प्रफुल्ल म्हात्रे प्रशांत म्हात्रे अमृत पाटील मनोज वगरे भारत वडके रोहित म्हात्रे कुशल गदमळे महेश रायमल इत्यादी उपस्थित होते। त्यामुळे जितेंद्र गदमळे आणि त्यांच्या मित्रपरिवाराच्या या अनोख्या उपक्रमाचं कौतुक केलं जातं। ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज महाड रायगड। शिवराय आपण आज महाशुद्ध सप्तमी अर्थात आपले धर्मवीर छत्रपती शंभूराजांचा राज्याभिषेक सोहळा शिवतीर्थ रायगडावर आपण साजरा करतोय। आपल्यासाठी हा एक खूप आनंदाचा दिवस आहे आणि या आनंदाच्या दिवशी एक संकल्प घेऊन पेण शिवू येथून जितू गदमळे आणि त्यांचा परिवार आज रायगडावर दाखल झालेला आहे। हा संदेश पूर्ण जगभर जाण्यासाठी त्यांनी एक संकल्प घेणार आहे कारण येणाऱ्या ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी 350 व्या शिवराज्याभिषेक सोहळा आपण साजरा करणार आहोत आणि यासाठी आज या शुभ दिवशी इथून हे पक्षी अर्थात सर्वात आकाशात गगन भरारी घेणारे हे पक्षी आज मात्र इथून उडवले जाणार आहेत आणि हे पक्षी आज इथून उडून ते पुन्हा त्यांच्या घरी पेण शिवू इथे जाणार आहेत आणि हा संकल्प आहे इथून 350 राज्याभिषेक सोहळ्याचा आणि हे आमंत्रण पूर्ण जगभर जावं अशी त्यांची संकल्पना आहे आणि त्याच्या निमित्ताने आज इथे औपचारिकता म्हणून इथून हे कबुतरांचे पक्षी 2 उडवले जातील आणि इथून 350 व्या राज्याभिषेक सोहळ्यासाठी ही सर्व मंडळी आपण तयार राहणार आहोत आणि येणारा 350 व्या राज्याभिषेक सोहळा शिवराज्याभिषेक सोहळा याहीपेक्षा मोठ्या दिमागदार सोहळा साजरा करण्याचा संकल्प घेऊन हा एक वेगळा प्रयत्न आम्ही करत आहोत। धन्यवाद। छत्रपती शिवाजी महाराज की जय। छत्रपती श्री संभाजी महाराज की जय। भारत माता की जय।